गुड मॉर्निंग सर्वांना. शुभ सकाळ. तुमचा आजचा दिवस अतिशय आनंदाचा जाऊ देत. आणि आत्ता वाजलेत सकाळचे 7 आणि श्री अजूनही झोपलेलाच आहे. 1 मिनिट मी दाखवते तुम्हाला. हे पहा, मी जास्त फोर्सफुली त्याला नाही उठवत शक्यतो, कारण कसं आहे आणखी लहान आहे. तर चला, आहेत त्याचे दिवस, जगू देत. कारण आपल्यासारखं एकदा मोठं झाल्यानंतर परत जबाबदाऱ्या आल्याच जास्त वेळ झोपायला पण नाही मिळत, हो की नाही. आज यांना सुट्टी आहे, त्यामुळे मग आज आप्प्यांचा मेनू आहे. तर मी आता आप्पे बनवते. चला तर मग. या ठिकाणी आप्पे आणि नारळाची चटणी तयार आहे. तर आता आम्ही नाश्ता करून घेतो. Till I get up, time is barely on. नीट म्हणायचं गुड मॉर्निंग. इथे मी श्रीसाठी दूध गरम करते आणि एवढ्यातच श्रीला मी दूध देऊन आले. आत्ता एवढ्यातच आमच्या दोघांचा नाश्ता आणि चहा झालेला आहे, तुम्ही पाहिलंच असेल. आणि श्रीसाठी दूध ठेवलं आहे मी, तर तो आता दूध पिईल. आणि त्यानं या इथे कणिक मळून ठेवली आहे मी, आता भिजत ठेवणार आहे थोड्या वेळाने, नंतर मग चपात्या करून घेते. जर तुम्ही मला अगोदरपासून फॉलो करत असाल तर तुम्हाला नक्कीच माहिती असेल की मी मध्ये कोविडचा डोस घेतला होता आणि त्यामुळे थोडीशी मला ताप आली होती आणि 2-4 दिवस मग थोडासा आरामच घेतला. त्यामुळे मग घरात कोणी आवरायला दुसरं नसल्यामुळे मग पसारा खूप पडलेला. तर मी असं ठरवलं की अगोदर आज यांची सुट्टी आहे, तर मग हे स्त्रीला बघतील किंवा माझी थोडीफार मदत होईल. तर त्यासाठी आज मी किचन आवरायला घेणार आहे. म्हणजे किचनची डीप क्लिनिंग अक्षरशः करायची आहे मला. तो सगळा राडा वगैरे तुम्हाला मी दाखवला पण होता. किचनमध्ये सततच जाणं होतं आणि तो पसारा वगैरे बघितला की मग थोडंसं निगेटिव्हिटी येते किंवा मग काहीतरी असं वाटतं की आपण खूपच जास्त आजारी आहोत. सो आत्ता मी छान झाली आहे तब्येत वगैरे, तर म्हटलं आज किचन आवरायला घेऊया. आणि आयनस त्यांना आज सुट्टी आहे. जर एकटीने व्हिडिओ घ्यायचा म्हटलं तरी थोडंसं प्रॉब्लेम झाला असता आणि हा व्लॉग शूट करताना श्री परत त्रास देणार, कारण की घरातलं क्लिनिंग करायचं म्हटल्यानंतर त्याचा गोंधळ वेगळाच असतो. मध्ये मध्ये पण घसरून पडणं काय झालं तर, म्हणून मग हे असलेलेच बरे. म्हणून मग आज सुट्टी आहे तर विचार केला की आज क्लिनिंग करूया. तर मग त्याचा व्लॉग मी तुमच्यासोबत शेअर करणारच आहे. आणि पण त्या अगोदर मी स्वयंपाक करून घेते, कारण की किचन क्लिनिंग करायला बराचसा वेळ जातो, तुम्हाला माहिती असेल. तर मग परत थकवा येतो आणि नंतरनं मग काही करायची मनस्थिती पण राहत नाही किंवा काही खाण्याचीही मनस्थिती राहत नाही. सो नाश्ता अगोदरच आम्ही फुल केला आहे आणि मग परत भूक लागल्यानंतर चिडचिड होते. तर आता अगोदर स्वयंपाक करून घेते, कारण परत एनर्जी लो होणार. त्यापेक्षा अगोदर आवरते आणि बऱ्यापैकी आवरलं आहे. तर आता स्वयंपाक कंप्लीट करून मग भेटते तुम्हाला मी. मग पाहूया किचन क्लिनिंग. तर चपात्या झालेल्या आहेत माझ्या, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. तर तुम्हाला दिसत असेल माझा स्वयंपाक झाला आहे, अगोदर करून घेतला. आणि आता हा सगळा राडा दिसत असेल, किती सगळा पसारा पडला आहे. तर हे सगळं मला आवरायचं आहे. सो चला तर मग किचन आवरायला सुरुवात करूया. तुम्हाला दिसत असेल किचनवर जो काही पसारा आहे, त्याचबरोबर जे काही कंटेनर्स आहेत ते सर्व काही मी खाली घेते, कारण मला हे पूर्ण डीप क्लिनिंग करायचं आहे, अगदी दसऱ्यासारखं. त्यामुळे मग ते सर्व काही रिकामं करणं गरजेचं होतं. त्याचबरोबर आपल्या काचेच्या वाट्या वगैरे काढून याच्यात ठेवते, कारण की ते फुटू शकतं. सो हे काचेचे जे वस्तू आहेत, भांडे आहेत, ते मी
हॉलमध्ये ठेवते, कारण जे या ठिकाणी मी दाखवते भांडे आहेत ते घासलेले आहेत, तर हे मी ठेवणार आहे हॉलमध्ये आणि जे घासायचे भांडे ते मी बाहेर घेऊन जाणार आहे. या इथं हे स्वच्छ धुवून घेत आहेत, कारण की इथं मला भांडे घासायचे परत. हे मी हॉलमध्ये ठेवते आणि हे घासायचे भांडे थोड्या वेळाने तिकडे ठेवते. तुम्हाला दिसत असेल, हे बघा, हे लाकडी जे वस्तू आहेत किंवा किचनमध्ये आपण जे लाकडी सामान वापरतो, बेलणं वगैरे, तर याला या ठिकाणी भुरा येतो आणि 8च दिवसात, म्हणजे आज धुतलं तर 2-3 दिवसांनी परत भुरा यायला सुरू होते. तर याच्यासाठी तुमच्याकडे काही सोल्युशन असेल तर मला नक्की सांगा, कारण की सतत घडते, त्यामुळे कितीदा स्वच्छ करणार ना. तर पावसाळ्यामध्ये विशेषतः भुरा जास्त येतो. 1 मिनिट मी तुम्हाला दाखवते ड्रायफ्रुट्सची अवस्था. हे बघा, हे आहे काजू, तर याला सुद्धा भुरा आला, म्हणजे बऱ्यापैकी बर्नीमध्ये जरी ठेवलं तर त्यात पण भुराच येतो. तर त्यासाठी मला काही तुमच्याकडे सोल्युशन असेल तर ते सांगा, कारण हे जनरली पावसाळ्यात होतं आणि एरवी उन्हाळ्यामध्ये मात्र काही नसतं, हिवाळ्यात सुद्धा होतंच, कपड्याला सुद्धा भुरा येतो. तर त्याच्यावर काय असेल उपाय तुमच्याकडे, तुम्ही पण अशा वातावरणात राहत असाल तर मला नक्की सांगा, मला त्याचा फायदा होईल. हे घासायचे भांडे बाहेर ठेवते मी या बाजूला. हे धुतलेले भांडे तर मी इकडे ठेवते. ही इथे बनवलेली आहे बुर्जी आणि चपाती, भात आणि ही श्रीसाठीची सपक बुर्जी. आणि बघा श्रीचं खेळणं चालू आहे. श्री, जेवायचं नाही का तुला? इकडे बघ, जेवायचं नाही, हाताने जेवायचं रे, स्वतः जेवायचं. तर आत्ता लागली खूप भूक, त्यामुळे अगोदर जेवण करतो आणि मग बाकीची राहिलेली स्वच्छता करतो. श्री पण मदत करायला माझी. ते बस, श्री हे घेऊन जा, हे तिकडे ठेवायचं, जास्त जा तिकडे ठेवले. मधलं सामान काढायला एवढंच. ते बघ श्री, हे तिकडे ठेव, तिकडे. हे पण घेऊन जा, हे पण. दोन्ही हातात पकड नीट, छान. पडलं तर फटके. गाजर, परत काय आहे, ककडी, कोथिंबीर ठेवा तिकडे. आवडते का? पुढे लांब पलीकडे ठेवायचं. टोपलं तिकडे नेऊ, इकडे. तर आत्ता मी वरच्या जाळ्या ज्या आहेत त्या सर्व काढून घेणार आहे आणि सामान थोडंसं राहिलं तर त्यासाठी श्री आणि हे मला मदत करतात ते सामान तिथून खाली घ्यायला. आणि वरचं जे टॉपिंग आहे ते सगळं चिकट झालं आहे, त्यामुळे मग अगोदर जाळ्या काढून घेते आणि त्यानंतर मग स्वच्छ धुणार आहे. वरच्या काही कॅबिनेट्समध्ये तसंच सामान राहिलं होतं, तर ते मी अगोदर खाली देते.
वरचे सर्व कॅबिनेट्स रिकामे झाल्यानंतर त्या ठिकाणी जे जाळ्या आहेत त्या झाडून घेते मी आणि यानंतर मला पाणी लागणार आहे. सो मी हे जे वेस्टेज पाणी असतं फिल्टरचं ते बकेटात सोडलंय. माझं झाडून वगैरे होईपर्यंत ते बकेट भरेल. पाणी घेतलंय मी त्यात आता गरम पाणी टाकून मग विम जेल आणि निरमा थोडासा आपण रेग्युलर जो वापरतो तो टाकणार आहे आणि नंतर ना मग हे कॉलिन आहे ते शेवटचा कोट म्हणजे लास्टला एकदा हे त्याच्याने क्लीन करून घेणार आहे. we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left. And on we'll go. वरचे कॅबिनेट्स क्लीन करून झालेत तर मी आता खिडकी आणि त्याचबरोबर किचन वट्याच्या वरची जी स्टाईल असते ना ती फरशी पण क्लीन करून घेते घासणीने स्वच्छ. जास्त घाण कोपऱ्यांमध्ये असते तर त्या ठिकाणी जाळ्या पण होतात आणि थोडंसं चिकटपणा आलेला असतो फोडणी घातल्यामुळे वगैरे, तर ते मी स्वच्छ करून घेते. सारखं पाणी घेतल्यानंतर फिल्टरचा कॉक खराब होतो त्यामुळे मी बाटल्या भरून ठेवते, पण तरीसुद्धा फिल्टर एकदा स्वच्छ करून घेते. आणि आता गॅसची शेगडी पण धुवून घेतली आहे मी. त्याचबरोबर हा जो विंडोचा पोर्शन आहे ना त्या ठिकाणी जरा फोडणीमुळे जास्त चिकटपणा आलेला आहे तर ते स्वच्छ करतायत. श्रीने थोडीशी सुट्टी दिली यांना त्यामुळे मग माझी मदत करायला आलेत ते. पहिल्यांदा आम्ही घासणीने ते सर्व स्टाईल वगैरे घासून घेतल्या आणि त्यानंतर मग विम जेलच्या पाण्याने परत एकदा ते धुतलं, त्यानंतर निरम्याने एकदा धुतलं आणि नंतर मग कॉटनच्या कपड्याने ते एकदा पुसून घेतले. यानंतर खालचे जे कॅबिनेट्स आहेत ते क्लीन करतायत तोपर्यंत मी इकडचा कोपरा क्लीन करते, तुम्ही पाहत असाल. आत्ता आमची अर्धी क्लिनिंग झाली आणखी अर्धी बाकी आहे. सो खूप थकवा आला होता तर मी कॉफी बनवते. तर हा आमचा छोटासा कॉफी ब्रेक आहे आणि त्यानंतर पुन्हा आम्ही क्लिनिंगला लागणार आहोत. या सगळ्या राड्यात कप शोधत बसण्यापेक्षा आम्ही यूज अँड थ्रोचे कप यूज करतोय. आणि या इथे हे बऱ्यापैकी क्लीन झालंय. वरचा जो पोर्शन आहे तो आणि किचन वट्ट्याचा पूर्ण क्लीन केलाय आम्ही. दूध प्यायचं चाललंय, आम्ही कॉफी घेतोय. तर या कॉफी घ्यायला खूप थकवा आलाय. तर तुम्ही पाहू शकता हे सगळं स्वच्छ करून झालंय, धुतलंय, त्यानंतर पुसून कोरडं करून घेतलंय. तर या ठिकाणचं थोडंसं वाळायला वेळ लागेल तर तोपर्यंत मी फरशी किनेला पुसून घेते. चला तर मग फरशी पुसायला. पुढे सगळे भांडे पडलेले आहेत आणि आता हे मी क्लीन करून घेणार आहे. फरशी पुसून झाली ते सुकते तोपर्यंत हे सगळं घासून घेते आणि त्याला खूप वेळ लागणार आहे. सो पटपट घासते. आणखी एवढे भांडे शिल्लक आहेत आणि या इथे तुम्हाला दाखवतो एवढे भांडे धुवून झालेत आणि आता पाऊस पण सुरू झालाय तर हे वाळतील म्हणून काय मला शाश्वती वाटत नाही, कारण की हे सुकण्यासाठी ऊन लागेल पण ऊन पण नाहीये कारण पाऊस चालू आहे. तर कूलर लावून ठेवणार आहे मी आणि आणखी एवढे आहेत तरी झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवते किती भांडे होते. तर या इथे तुम्हाला दिसत असेल हे बघा एवढे सगळे भांडे आहेत ते आणखी सुकलेले नाही आहेत आणि पाऊस चालू असल्यामुळे हे लवकर वाळतील असं वाटत पण नाही. सो त्यासाठी हे इथं सगळं आणून ठेवलं आहे पण सुकलेलं काहीच नाही आहे आणखी. तर न सुकण्यासाठी कोरडं होईपर्यंत इथं मी ठेवू शकणार नाही हे सगळं सामान. तर मी तुम्हाला नेक्स्ट पार्टमध्ये किंवा मग किचन टूरमध्ये पूर्ण मी कसं ऑर्गनाईज केलं आणि कसं कसं ते लावलं आहे सामान ते मी दाखवेन. तर आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच, कारण की जर आता मी तुम्हाला माझं किचन मी कसं ऑर्गनाईज करते हे जर दाखवत बसले तर मग खूप उशीर होईल आणि व्हिडिओ खूप मोठा होईल विशेषतः. तर आय होप तुम्हाला आजचा ब्लॉग नक्की आवडला असेल. जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रपरिवारासोबत हा व्हिडिओ खूप जास्त शेअर करा आणि
अशाच प्रकारे मला सपोर्ट करत राहा. मी तुम्हाला लवकरच भेटते एका नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.